बघा आपला नेक्स्ट टॉपिक आहे डिस्ट्रीब्यूशन ऑफ सम ऑफ इंडिपेंडंट अँड आयडेंटिकली डिस्ट्रीब्युटेड बर्नौली रँडम व्हेरिएबल्स। बघा आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये बर्नौली डिस्ट्रीब्यूशन बघितलं होतं, त्याची डेफिनेशन बघितली होती आणि मुवमेंट्स ऑफ बर्नौली डिस्ट्रीब्यूशन त्याचा फॉर्म्युला समजून घेतला होता। बघा तर नेक्स्ट टॉपिक आहे आपला डिस्ट्रीब्यूशन ऑफ सम ऑफ इंडिपेंडंट अँड आयडेंटिकली डिस्ट्रीब्युटेड बर्नौली रँडम व्हेरिएबल। let y1 y2 dash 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 yn be n independent be n independent and identically distributed Bernoulli random variables with parameter दिला आपल्याला with parameter p then y1 plus y2 plus dash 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 plus yn is equal to summation I is equal to 1 to n into yi follows to binomial of np। प्रूफ आहे बघा, आता आपण प्रूफ बघूया याचं प्रूफ। let us define x is equal to summation I is equal to 1 to n into yi म्हणजेच वेअर yi काय फॉलोच करतोय बघा, वेअर yi follows Bernoulli distribution with parameter p since each yi assume only two values बघा 0 and 1। बघा बर्नौली डिस्ट्रीब्यूशन मध्ये आपण yi ला काय फॉलोच करतो, मग yi assumes only two values 0 and 1 घेतलं बघा 0 and 1। x denotes the number of success in n Bernoulli trials to derive the probability distribution of x we have to calculate probability of x successes in n trials consider a sequence of x successes yes and remaining n minus x failure n minus x ला काय घेतोय आपण failure n minus x failures म्हणजेच f as follows म्हणजेच बघा सक्सेस डॅश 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 काय मिळेल, सक्सेस डिवायडेड बाय किती टाइम्स घेतला आपण, x टाइम्स घेतलं बघा x टाइम्स अँड फेल्युअर डॅश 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 फेल्युअर डिवायडेड बाय फेल्युअर आपल्याला किती टाइम्स घ्यायचंय n - x टाइम्स। या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण लिहून घेतलं बघा
इन्फॉर्मेशन त्या पद्धतीने आपण हे केलं की सक्सेस आपल्याला किती टाइम्स पाहिजे एक्स टाइम्स आणि फेल्युअर आपल्याला एफ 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 डॅश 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 किती टाइम्स पाहिजे एन मायनस एक्स टाइम्स. नेक्स्ट सिन्स n trials are independent by the multiplication rule of probability the probability of x success is p into कशा पद्धतीने लिहू शकतो मग p इंटू डॅश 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 इंटू p म्हणजेच इज इक्वल टू p रेस टू काय मिळेल आपल्याला x. म्हणजेच बघा आपल्याला प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस इज इक्वल टू p इंटू किती टाइम्स x टाइम्स म्हणजेच p रेस टू x अँड प्रोबॅबिलिटी ऑफ n मायनस x काय घेतलं आपण फेल्युअर n मायनस x फेल्युअर इज q इंटू बघा आपण फेल्युअरला काय घेतोय ज्या पद्धतीने आपण सक्सेसला x घेतलं होतं आणि फेल्युअरला n मायनस x घेतलं होतं त्या पद्धतीने आपण सक्सेसला काय घेतोय p घेतोय आणि फेल्युअरला काय घेतोय q घेतोय. म्हणजेच q इंटू डॅश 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 इंटू q किती टाइम्स इज इक्वल टू q रेस टू n मायनस x या पद्धतीने. म्हणजेच हेन्स द probability of x success and n minus x काय घेतोय आपण n minus x failure is equal to कसं लिहू शकतो आपण p रेस टू x म्हणजे सक्सेस and q रेस टू n minus x म्हणजे काय फेल्युअर. या पद्धतीने हा फॉर्म्युला आपला तयार होईल बघा. डिस्ट्रीब्युशन ऑफ सम ऑफ इंडिपेंडंट अँड आयडेंटिकली डिस्ट्रीब्युटेड बर्नॉली रँडम व्हेरिएबलचा इज इक्वल टू p रेस टू x इंटू q रेस टू काय तयार होईल n मायनस x. मग नेक्स्ट द नंबर ऑफ वेज of getting x successes in n trials is n and x म्हणजेच nc x या पद्धतीने. म्हणजेच therefore the probability of getting x successes in n trials is काय मिळेल मग आपल्याला ncx p रेस टू x इंटू q रेस टू n मायनस x आणि x इज इक्वल टू काय मिळेल 0 1 2 डॅश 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 nth पर्यंत. म्हणजेच this is the probability mass function of Bernoulli distribution हे आपलं होतं बघा probability mass function of Bernoulli distribution. नेक्स्ट आहे बघा रिअल लाईफ सिच्युएशन ऑफ बर्नॉली डिस्ट्रीब्युशन. आपल्याला त्याचे रिअल लाईफ सिच्युएशन बघायचं आहे बघा. फर्स्ट आहे फॉलोइंग आर सम रिअल लाईफ सिच्युएशन्स वेअर बर्नॉली डिस्ट्रीब्युशन कॅन बी यूज. बघा आपण बर्नॉली डिस्ट्रीब्युशनचा यूज आपण रिअल लाईफ मध्ये सुद्धा करू शकतो. फर्स्ट आहे की अ स्टुडंट अपियर्स फॉर Fybsc एक्झामिनेशन द रिझल्ट इज आयदर सक्सेस ऑर फेल्युअर. बघा मग आपण कसं डेली यूज मध्ये यूज करू शकतो. तर स्टुडंट अपियर्स इन Fybsc ला जे स्टुडंट अपियर आहेत त्यांची जर एक्झामिनेशन झाली त्यांचा रिझल्ट लागला तर तो एकतर काय येऊ शकतो सक्सेस मिळू शकतो किंवा त्यांना काय मिळू शकतं फेल्युअर. हे कशाचं एक्झाम्पल झालं बर्नॉली डिस्ट्रीब्युशनचं. नेक्स्ट आहे सेकंड अ कॉइन टॉस आयदर हेड ऑर टेल विल टर्न ऑफ. बघा एकतर आपण एक कॉइन टॉस केलं तर आपल्याला काय मिळेल एकतर
असे दोन कंडिशन मिळतील आपल्याला, एकतर हेड मिळेल एकतर टेल मिळेल. हे पण आपलं तेच एक्झाम्पल झालं. नेक्स्ट आहे थर्ड, अ न्यू बॉर्न बेबी इज आयदर मेल ऑर फिमेल. बघा आपल्याला एक न्यू बेबी झालं म्हणजे लहान बाळ, तर आपल्याला काय म्हणू शकतं, एकतर ते मेल असू शकतं किंवा काय असू शकतं फिमेल. ह्या पद्धतीचे आपण रिअल लाईफ सिच्युएशन्स बर्नॉली डिस्ट्रीब्युशनचे बघू शकतो. नेक्स्ट डेफिनेशन आहे बघा बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनची. इम्पॉर्टंट डेफिनेशन आहे, लक्षात ठेवायचं, त्याच्यावरचे पण एक्झाम्पल असतात. Binomial distribution. Binomial distribution was introduced by Swiss mathematician Jacob Bernoulli 1654 to 75 and was first published in 1730. बघा त्याचं आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली आहे सायंटिस्टची. मग नेक्स्ट आता डेफिनेशन दिली बघा बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनची. अ डिस्क्रीट रँडम व्हेरिएबल एक्स इज सेड टू फॉलो अ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ पॅरामीटर्स काय दिलेले आहेत, एन अँड पी. याचे दोन पॅरामीटर्स दिलेले आहेत बघा. इफ इट्स प्रोबॅबिलिटी मास फंक्शन इज गिवन बाय. मग त्याचे प्रोबॅबिलिटी मास फंक्शन दिलेले आहे आपल्याला. प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू एक्स इज इक्वल टू एन सी एक्स पी रेस टू एक्स क्यू रेस टू एन मायनस एक्स. एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला 0, 1, 2 डॅश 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 एन पर्यंत, म्हणजेच इज इक्वल टू अँड अदरवाईज. नेक्स्ट वेअर मग एन अँड पी काय आहेत, मग त्याचे वेअर एन अँड पी आर पॅरामीटर्स ऑफ द डिस्ट्रीब्युशन. बघा इम्पॉर्टंट डेफिनेशन आहे. नेक्स्ट आहे नोटेशन दिले बघा. वी यूज नोटेशन x follows to binomial of np or x follows to binomial of x, n, p, x of np to denote that random variable x follows binomial distribution with parameter n and p. बघा त्याला आपण डिनोट कसं करू शकतो किंवा रीड कसं करू शकतो त्यांना, की x follows, याला रीड कसं करू शकतो बघा. x follows to binomial distribution of पॅरामीटर काय दिले त्याचे n and p. बघा या ब्रॅकेट मध्ये आपण लिहू शकतो किंवा अशा पद्धतीने पण. नेक्स्ट आहे रिमार्क्स. फर्स्ट नोट आहे बघा. summation of x is equal to 0 to n. probability of x equal to x is equal to summation x is equal to 0 to n ncx p raised to x q raised to n minus x is equal to nc0 q raised to n plus nc1 p raised to 1. बघा p ची व्हॅल्यू वाढते, p raised to 1 q raised to काय झालं मग n minus 1, म्हणजे x ची व्हॅल्यू काय पुट केली आपण, 1 पुट केली. तर p raised to 1 q raised to n minus 1 plus dash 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 plus ncx म्हणजेच nn p raised to n, म्हणजेच इज इक्वल टू आपल्याला काय मिळेल मग q प्लस p raised to n, म्हणजेच इज इक्वल टू काय मिळेल 1. म्हणजेच युजिंग बायनॉमियल थेरम. आपण याच्यासाठी यूज काय केला मग, बायनॉमियल थेरमचा यूज केला बघा. p इंटू क्यू रेस टू n मायनस एक्स, म्हणजेच n ची व्हॅल्यू काय पुट केली आपण 1. नेक्स्ट आहे बघा, म्हणजे सिन्स द प्रोबॅबिलिटीज आर द व्हेरियस टर्म्स इन द बायनॉमियल एक्सपान्शन ऑफ q प्लस p रेस टू n, द डिस्ट्रीब्युशन इज नेम ॲज बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. या डिस्ट्रीब्युशनला आपण काय नाव दिलं आहे बघा, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. सेकंड आहे बघा कंडिशन फॉर द ऍप्लिकेशन ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. मध्ये त्याच्यासाठी काय कंडिशन असतील. फर्स्ट आहे द फॉलोइंग कंडिशन आर टू बी सॅटिस्फाईड फॉर द ऍप्लिकेशन ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. फर्स्ट आहे इच ट्रायल रिझल्ट इन ओनली टू म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह आउटकम्स विथ सक्सेस अँड फेल्युअर. बघा दोन जर आपण ट्रायल केलं आणि जर आपल्याला ओनली टू म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह आउटकम्स, आपल्याला दोनच आउटकम मिळू शकतात, एकतर सक्सेस मिळू शकतं एकतर फेल्युअर. नेक्स्ट सेकंड आहे नंबर ऑफ ट्रायल्स n इज फिक्स. बघा नंबर ऑफ ट्रायल्स काय असतं, नंबर ऑफ n, म्हणजेच n म्हणजे नंबर किती असते ते कसे असतात आपल्याकडे फिक्स असतात. थर्ड आहे ऑल ट्रायल्स आर इंडिपेंडंट ऑफ इच अदर. अँड फोर्थ आहे द प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस. आपण प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेसला काय घेतलं, p घेतला. इट्स कॉन्स्टंट फॉर इच ट्रायल. प्रत्येक वेळेस ते कसं असेल, कॉन्स्टंट असेल. द आयटम्स आर टू बी सिलेक्टेड युजिंग सिम्पल रँडम सॅम्पलिंग विथ रिप्लेसमेंट. बघा त्याचाच शॉर्ट फॉर्म दिला आहे सिम्पल रँडम सॅम्पलिंग विथ रिप्लेसमेंट. या पद्धतीने इथून सिम्पल रँडम सॅम्पलिंग विथ रिप्लेसमेंट SRSWR इन SRWSR इन, म्हणजे सिम्पल रँडम सॅम्पलिंग विथ रिप्लेसमेंट. द प्रोबॅबिलिटी ऑफ एव्हरी ट्रायल इज कशा असतात, एव्हरी ट्रायल इज कॉन्स्टंट असतात. नेक्स्ट आहे थर्ड आहे आपल्याकडे रिअल लाईफ सिच्युएशन ऑफ बायनॉमियल
डिस्ट्रीब्यूशन. बघा आपण फर्स्ट रिअल लाईफ सिच्युएशन बायनॉमियल बर्नॉली डिस्ट्रीब्युशनचं बघितलं होतं. आता आपल्याकडे बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचे दिलेले आहेत. बघा, फॉलोइंग आर द रिअल लाईफ सिच्युएशन वेअर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन कॅन बी यूज. बघा, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनसाठी आपण हे यूज करतो. मग फर्स्ट आहे नंबर ऑफ करेक्ट आन्सर इन मल्टिपल चॉईस टेस्ट एक्झामिनेशन. बघा, मग बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनमध्ये फर्स्ट एक्झाम्पल काय दिलंय की नंबर ऑफ करेक्ट चॉईस आन्सर आपल्याकडे मल्टिपल चॉईस असतील तर एक्झामिनेशनमध्ये आपण काय करतो, एकच चूज करतो ना कोणता पण. 4 जर ऑप्शन दिलेले असतील तर त्या पद्धतीने. नेक्स्ट आहे सेकंड नंबर ऑफ रेनी डेज इन द मंथली ऑफ जुलै. बघा, जुलै महिन्यामध्ये काही पूर्ण 30 दिवस काही रेन म्हणजे पाऊस पडणार नाही, तर आपल्याकडे काय करायचे, नंबर ऑफ रेनी डेज इन द मंथ ऑफ जुलै. फक्त ओनली आपल्याला जुलैचे ते काउंट करायचे आहेत. म्हणजेच आपण ते एक्झाम्पल कशाचं म्हणू शकतो, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचं. अँड थर्ड आहे नंबर ऑफ मेल बर्ड्स आउट ऑफ n birds in a hospital. And fourth example is number of heads of 10 with a coin is tossed 20 times. जर आपल्याला कॉइन टॉस करतोय आणि नंबर ऑफ हेड्स किती वेळेस मिळाले आपल्याला 20 टाइम्स, तर आपल्याला ती प्रॉबॅबिलिटी किती वेळेस करावी लागेल, तर त्या पद्धतीने म्हणजे नंबर ऑफ हेड्स किती वेळेस मिळायला पाहिजे आपल्याला 20 टाइम्स. नंबर ऑफ हेड्स ऑफ 10 व्हेन अ कॉइन इज टॉस्ड 20 टाइम्स. बघा, या पद्धतीने आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन समजून घेतलं. फर्स्टली आपण बर्नॉली डिस्ट्रीब्युशन बघितलं, बर्नॉली डिस्ट्रीब्युशनचे पण रिअल लाईफ सिच्युएशन. नेक्स्ट आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनची डेफिनेशन बघितली आणि त्याच्या कंडिशन बघितल्या आणि त्याचे रिअल लाईफ सिच्युएशन बघितले. बघा, नेक्स्ट लेक्चरला आपण मुवमेंट्स म्हणजेच त्याचं मीन अँड व्हेरियन्स बघूया.